ठुशी हा पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिना स्त्रियांचं सौंदर्य आणखीनच वाढवतो. पण हा दागिना दिसायला जरी कठीण असला तरी तो अगदी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला बनवता येतो आणि तो कसा बनवायचा हे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. ठुशी बनवण्यासाठी आपल्याला पुढील साहित्य लागेल. ठुशीच्या मागच्या बाजूने लावण्यासाठी एक गोंडा लागेल, कैची, दोरा, 2 सुया लागतील, एक 6 mm मोठा गोल्डन मणी लागेल, 2 मीडियम साईज म्हणजे 4 mm चे 2 गोल्डन मणी लागतील आणि 3 mm चे छोटे गोल्डन मणी लागतील. आता आपण ठुशी बनवायला सुरू करत आहोत. सुरुवातीला आपण दोन्ही सुयांमध्ये 4-4 फूट लांबीचे दोरे घालून घेतलेले आहेत आणि आता आपण हे दोरे गोंड्याच्या एका साईडला अडकवून घेणार आहोत. लावून झाल्यानंतर गोंडा अशा पद्धतीने पायाला अडकवून घ्यायचा आहे, म्हणजे ठुशी बनवताना तो हलणार नाही. आता आपल्याला दोन्ही सुयांमधून एक छोटा गोल्डन मणी घालून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही सुया वेगवेगळ्या करून एक सुई उजव्या हातात आणि एक डाव्या हातात पकडायची आहे. आता आपल्याला उजव्या हातातल्या सुईमध्ये 1 मणी घालून घ्यायचा आहे आणि डाव्या हातातल्या सुईमध्ये 2 मणी घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हातातली सुई डाव्या हातातला जे 2 मणी घातलेले आहेत त्यातला जो दुसरा मणी आहे, म्हणजे आपल्या सुईकडचा शेवटचा मणी जो आहे त्या मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुई बाहेर काढल्यानंतर अशा पद्धतीने एक मण्यांचा चौकोन तयार होईल. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे देखील मण्यांचे चौकोन तयार करायचे आहेत. आता आपण मण्यांचे असे 24 चौकोन बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे आणि त्यासोबतच तुम्ही बेल आयकॉनही प्रेस करू शकता. आता आपण यापुढे ठुशी सिरीज बघणार आहोत, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशी कशा बनवायच्या, ठुशी नेकलेस कसे बनवायचे हे दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे आपण 24 वेळा मणी क्रॉस करून घेतलेले आहेत। आता आपण दोन्ही सुया एकत्र करणार आहोत आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा मणी, एक मोठ्या आकाराचा मणी आणि पुन्हा एक मध्यम आकाराचा मणी घालून घेणार आहोत। मध्यम आकाराचा मणी घालून घेतल्यानंतर आता एक छोट्या आकाराचा मणी घ्यायचा आहे आणि दोन्ही सुयांमधून जसं पहिल्यांदा घालून घेतला होता सुरुवातीलाच तशा प्रकारे घालायचा आहे। आता दोन्ही सुया वेगवेगळ्या करायच्या आहेत आणि पुन्हा उजव्या हातातल्या सुईमध्ये एक मणी आणि डाव्या हातातल्या सुईमध्ये 2 मणी अशा पद्धतीने मणी घालून घेऊन ते क्रॉस करायचे आहेत आणि त्यांचे चौकोन बनवायचे आहेत। ठुशीच्या वरच्या बाजूला आपण जशी पट्टी बनवली आहे तशीच पट्टी आता आपण खालच्या बाजूलाही बनवून घेणार आहोत। आता इथे आपली पट्टी कंप्लीट झालेली आहे। आता उरलेल्या दोऱ्यांची गोंड्याच्या दुसऱ्या टोकाला गाठ घालून घ्यायची आहे।
आता एका सुईमध्ये 3 फूट लांबीचा एक दोरा घालून घ्यायचा आहे आणि तो गोंड्याच्या टोकाला अटॅच करून घ्यायचा आहे। सुई पट्टीच्या उजव्या साईडचा जो पहिला मणी आहे त्यातून बाहेर काढून घ्यायची आहे। त्यानंतर सुईमध्ये 3 मणी घालायचे आहेत आणि पूर्वी ज्या मण्यामधून आपण सुई बाहेर काढली होती त्या मण्यामधून आणि त्याच्या पुढच्या एका मण्यामधून अशा 2 मण्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे मण्यांचा एक चौकोन तयार होईल। आता यानंतर आपल्याला प्रत्येक वेळी सुईमध्ये 2 मणी घालायचे आहेत आणि मागचा जो आपण चौकोन तयार केला आहे त्यातला पहिला मणी आणि त्याच्या पुढचे 2 मणी यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे। अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी आता पूर्ण करून घ्यायची आहे। सुईमध्ये 2 मणी घालायचे आणि मागच्या चौकोनाचा पहिला मणी आणि त्याच्या पुढचे 2 मणी यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि मण्यांचा चौकोन तयार करायचा। अशा पद्धतीने ठुशीच्या मध्यापर्यंत आपल्याला हे कंटिन्यू करून घ्यायचं आहे। आता ठुशीच्या मध्यभागी आल्यानंतर आपण जो एक छोटा गोल्डन मणी 2 सुयांमधून घालून घेतला होता त्या एका मण्यामधून आणि त्याच्या पुढच्या 3ही मण्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे। सुई सावकाशीने बाहेर ओढून घ्यायची आहे, नाहीतर दोरा किंवा मणी तुटण्याची शक्यता असते। आता पुढच्या गोल्डन मण्यामधून देखील आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे। आता यापुढे आपल्याला पूर्वीसारखीच पट्टी तयार करून घ्यायची आहे। त्यासाठी सुईमध्ये 2 मणी घालायचे आणि मागच्या चौकोनाचा पहिला मणी आणि त्या पुढचे 2 मणी यामधून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे। आता शेवटपर्यंत आपल्याला अशीच पट्टी कंटिन्यू करायची आहे। आता ठुशीच्या शेवटी आल्यानंतर आपल्याला सुईमध्ये 2 मणी घालायचे आहेत आणि मागच्या चौकोनाचा पहिला मणी व त्याच्या पुढचा 1 मणी यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही सुयांमधून आपण जो एक गोल्डन मणी घातला होता त्या मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण आता ही पट्टी कंप्लीट करून घेतलेली आहे। आता ठुशीच्या सुरुवातीला जो आपण गोल्डन मणी दोन्ही सुयांमधून कॉमन घातला होता त्या मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे। सुई सावकाशीने बाहेर काढून घ्यायची, म्हणजे दोरा किंवा मणी तुटणार नाही। आणि त्यानंतर सुई गोंड्याच्या टोकाला अटॅच करून घ्यायची आहे व तिथेच ती कैचीने कट करून घ्यायची आहे।
आता दोन्ही सुयांमध्ये 4-4 फूट लांबीचे दोरे घालून घ्यायचे आहेत आणि दोन्ही सुया गोंड्याच्या एका टोकाला अटॅच करून घ्यायच्या आहेत. गोंड्याला सुई अटॅच करताना चांगले 2 ते 3 गाठ घालून घ्यायचे आहेत, म्हणजे दोरे सुटणार नाहीत. सुया अटॅच केल्यानंतर आपल्या उजव्या हातातील सुई पट्टीच्या उजव्या साईडचा जो पहिला मणी आहे त्यातून बाहेर काढायची आहे आणि डाव्या हातातील सुई पट्टीच्या डाव्या साईडचा जो पहिला मणी आहे त्यातून बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर डाव्या हातातील सुईमध्ये एक मणी घालायचा आहे आणि उजव्या हातातील सुईने त्याला क्रॉस करून घ्यायचे आहे. आता आपल्याला उजव्या बाजूचा जो पुढचा मणी आहे त्यातून उजव्या हातातील सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि डाव्या बाजूचा जो पुढचा मणी आहे त्यातून डाव्या हातातील सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुन्हा आपल्याला डाव्या हातातल्या सुईमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे आणि उजव्या हातातील सुईने त्या मण्याला क्रॉस करून घ्यायचं आहे. आता अशीच आपल्याला पुढे देखील ठुशी बंद करून घ्यायची आहे. आता मध्यभागी आल्यानंतर आपल्याला छोटा गोल्डन मणी, मीडियम, मोठा आणि मीडियम असे 3 मणी आणि त्याच्या पुढचा एक गोल्डन मणी यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला ठुशी बंद करून घ्यायची आहे. ठुशी सिरीजमधला आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पट्टी ठुशी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि आता आपण ठुशी कशी बनवायची ते बघत आहोत. खरं तर पट्टी ठुशी हा ठुशीचाच बेस म्हणायला हरकत नाही. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ रेफर करू शकता. तुम्हाला ही ठुशी सिरीज कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखी कोणते व्हिडिओज बघायचे असतील तर तेही मला कमेंटमध्ये कळवा. आता ठुशीच्या शेवटी आल्यानंतर दोन्ही सुयांची गोंड्याच्या टोकाला गाठ घालून घ्यायची आहे. व्यवस्थित 2 ते 3 गाठी घातल्यानंतर उरलेला दोरा कट करायचा आहे आणि तो ग्ल्यूच्या सहाय्याने थोडासा चिकटवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल. थँक यू फॉर वॉचिंग.